मोनसे दुखुनांथाव जाथाय। रिल्स बानायबाय थानाय समावनो हरखाबै गादलिननानै 30 फुट गोथौ जरनायाव गोग्लैलांना सासे 29 बोसोर बैसोनि लाइमोन इउटुबारनि दुखुनांथावै जिउ खहा। बे दुखुनांथाव जाथाया महाराष्ट्रनि कुंभे दैबाज्रुमाव जादोंमोन। जिउ गोमानाय लाइमोन सिख्लाया मुम्बाइनि थागिरि, मुङा आनवी कामदर। आनवीआ थांनाय 16 जुलाइ मंगलबाराव लोगोफोरजों लोगोसे महाराष्ट्रनि कुंभे दैबाज्रुमाव बेरायनो थांनायाव दैबाज्रुम सेराव थानानै रिल्स बानायबाय थानाय समावनो हरखाबै गादलिननानै 30 फुट गोथौ दैबाज्रुमनि जरनायाव गोग्लैलांना दुखुनांथावै जिउ खोमानो गोनां जानानै फैयो। जानाय जाथायथिलियाव एनडीआरएफनि हानजाया संदाननानै इउटुबार आनवी कामदरनि जिउ गैयै देहाखौ बोखांनो हायो। हे बघ, हे ग्रास इथनं खाली वगैरे दिसतंय, ते आपण दिसतो समोर. समोर जात. येस येस येस. पुढे हे इथे बघ, हा पॉईंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉईंट. काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची? ही साधारण एक 100-150 फूट खाली इकडची दरी आहे झाली आहे. सागर मूवमेंट आहे का? तुझं मी येतो खाली. खाली. अरे आपल्याला डिफेक्ट झालं, लवकर यायचंय. राईट साईड 2-3 नंबर हा लास्ट येईल. एक रोज. अरे वरचे कुठे राहिले? अरे वरचे तुला याच्यात नाही, याच्यात घेपेक्षा असं इथलं इथं. एक मिनिट थांब जरा. ही झोप आपण स्टार्ट होईल. काढून खाली टाकलं तरी चालेल. क्रॉस चेक कर जरा. त्याचे लॉक आहेत का सगळे बघ. त्याचे लॉक आहेत का? नाही घे इकडे. झटका नका देऊ. लाईन मध्ये लावले. त्याच्या पुढे नका येऊ. मस्त गोड एका लाईन मध्ये पूल होऊ दे. खूप जाऊ द्या मागची पुढे. ठीक आहे, सगळ्यांनी खूप छान काम केलं. पुढच्या वेळेला पण असंच फक्त त्या मुवमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय. दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय, दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही. की इथनं मी सेफ राहायला पाहिजे, जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजेत आणि मला काय करायचं.